तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर आता सीन असा आहे का आपण काल इंस्टाला पोस्ट टाकली, आपली राईड अरेंज केली आपण इगतपुरीची भावली डॅमला. तिकडंच चालले आपण आता. वा, आपला एक रायडर विथ जावा, मयूर तिस्कर विथ डूक घेऊन आहे आपला, आपली हंटर. ही आपली एक नवीन बाईक आपल्या ताफ्यामधली, पंकज खेळणे भाई इधर आहे. ए मनीष भाऊ, चला ना पटकन. कुठं जायचं म्हणजे वेळ झाला ना खूप. आज दिसत नाही काही तुम्हाला गाईज. तर आम्ही आता सर्व जमलेलो आहोत आणि निघणार आहोत डायरेक्ट इगतपुरी. डायरेक्ट. तर चला मंडळी, निघू आता. मस्त राईड फुल एन्जॉय करणार आहे आपण. हा काय बोलतो, वाघ तूच असेल. निघता का रे, निकलने का रे भाई. चलो, फुल मस्त राईड एन्जॉय करणार आहे आपण. जे नाही आलं त्यावेळी घरीच बस.